आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात। नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार। आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली। नमस्कार, मी श्रीधर साळुंके। आज चंद्रयान मोहीम पत्ते झालेली आहे आणि आत्ताच आपण पाहिलं असेल की नुकतंच त्याचं सेलिब्रेशन सर्व आपल्या देशभर होत आहे। वैभवडी तालुक्यात वैभवडी भाजपाच्या वतीनेही इथे संभाजी चौकात याचं सेलिब्रेशन होते। आपल्यासोबत या भाजपचे पदाधिकारी आहेत आणि आपण पाहणार आहोत नेमकं त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते। काय सांगाल? आत्ताच चंद्रयान मोहीम पत्ते झालेले आहेत, सर्व देशभर जल्लोष होतोय, तुम्ही देखील जल्लोषासाठी एकत्र जमलात, कसा उत्साह आहे, काय वाटतं? खूपच आपल्या भारतीयांसाठी एक मोठे आनंदाची गोष्ट आहे की जगामध्ये आज चंद्रयान गेल्या 40 दिवसापासून बेंगलोरहून जे सोडलं होतं ते चंद्रावरती खूप व्यवस्थितपणे आज लँडिंग झालेलं आहे आणि याचा सर्व भारतीयांना आम्हाला खूप मोठा अभिमान आहे। आज पंतप्रधान मोदींनी सुद्धा या ठिकाणी जे स्वप्न पाहिलेलं होतं की या चंद्रयानाचं लँडिंग व्यवस्थित व्हावं, इस्रोचे सुद्धा आपण या निमित्ताने शास्त्रज्ञांचं कौतुक केलं पाहिजे की आपण देश आज जगात जो आपला देश जगामध्ये एक पुढच्या क्रमांकाने जातो, तर त्याचं विकासात्मक जे काही धोरण आहे पंतप्रधानांचं, ते या निमित्ताने कुठेतरी आपला देश पहिल्या 3 मध्ये जगामध्ये जाण्याचं ही एक चांद्रयान ही मोहीम पत्ते झाल्यामुळे आम्हाला निश्चितपणे वाटतंय की आज भारत देश जगामध्ये 1 नंबरला सुद्धा जाऊ शकतो आणि त्याची खऱ्या अर्थाने बघितली तर आपल्या शास्त्रज्ञांचं केवढं मोठं योगदान यामध्ये आहे। गेले 40 दिवस सर्व भारतीयांचं लक्ष या चांद्रयानाकडे लागलेलं होतं आणि ती आनंदाची मुहूर्त आज 6:04 बरोबर चांद्रयान हे चंद्रावर पोचलेलं आहे आणि सर्वच जण आज आम्ही आनंदित आहोत आणि ह्या आनंदाच्या उत्साहाच्या भरामध्ये आज याच ठिकाणी सर्व भाजपाचे तालुक्यातील वैभवडीतील आम्ही हे कार्यकर्ते आहोत, ते जमलेलो आहोत आणि खूप मोठा उत्साह आमच्या मनामध्ये आहे आणि अशाच पद्धतीने आपला भारत देश जगामध्ये 1 नंबरला जावा ही प्रत्येक भारतीयांची आमची अपेक्षा आहे। भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम। आपण पाहू शकता की फटाके वाजवलेले आहेत, फटाके वाजवून जल्लोष केला आहे। त्याचबरोबर संभाजी चौकात भाजपा कार्यकर्त्यांनी पेढेही वाटप केलेले आहेत, एकमेकांना पेढे भरून हा आनंद साजरा केला जात आहे। पेढे आणि लाडू याचं वाटप करत आहेत, एकमेकांना लाडू भरून हा आनंद उत्सव साजरा केला जात आहे। Hey!
बाबा ये कोण आहे आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.